नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत गावाला आणि पूजेच्या पूर्वतयारीचा थोडासा व्हिडिओ आज आपण बनवूया. चला आपण आज मंदिराला उद्याच्या पूजेत तयारी करायची तर जाऊया मंदिरामध्ये. हे झाड कसलं तोडलं फणस पूर्ण तोडलाय तरी त्याला एवढे खाली फणस आलेत बघ. फणसाला बघा ना, वर वर हेच नाही, सगळं तोडलंय तरी एवढे फणस लागलेत. अननस अननस बघूया, अननस लागलेत. बेबी भांडी घासते. सिद्ध येतोयस तू? येतोयस मंदिरात? ही काळी मिरीची झाड, काळी मिरीचा वेल. ही काळी मिरीची झाड. ए बेबी, ह्या झाडाला पण फणस कसे धरले, त्याला वर पानच नाही आहेत. काफा आहे तो. सुपारीची झाडं लावली आहेत. चला आता आपण मंदिरात जायचं. हा दुसरा मार्ग आहे, अजून एक त्या साईडने. आज आपण इथून जाऊया. हे आमच्या शेजारचं घर. कलमाची झाडं आमची. आपण शेजारच्या घरात जरा जाऊन आजींना भेटून येऊया. बरे आहे ना? हा, आम्ही सकाळी आलेलो. हा हा, कोण कोण आले? हा हा हा. तिकडे आमचं घर. इथे कलम आमची लागली आहेत का? वांदरच खातात आंबे ह्याले निम्मे.
काय ग, जायचं आहे ना आपल्याला? जायचं आहे ना? आम्ही सकाळी आलेली जनशताब्दीने. चवळीची भाजी, चवळीची म्हणजे कडवी भाजी, चवळीचा भाजी. साफसफाई चालली. एवढं सगळं सामान हळदी वाण. लाईट फिटिंग चालले, कलर काम चाललंय. चला, आमची महिलांची पूर्वतयारी झाली. आता आपण घरी जाऊया. सुरू झालं काजू भाजायचं काम. हे सारवण झालं. तू मोबाईल करून बघ. सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ वाढायचे. गावातील गावपूजेला गावातील सर्व महिला वर्ग आणि पुरुष वर्ग अगदी आनंदाने आणि उत्साहाने सहभाग घेतात.